जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या नंदुरबार तालुक्यातील पोटनिवडणुकीसाठी आज माघारीचा शेवटचा दिवस होता। आजच्या दिवशी 25 उमेदवारांनी आपला अर्ज मागे घेतला असून 32 उमेदवार रिंगणांमध्ये आहेत। पंचायत समिती व जिल्हा परिषदेच्या पोटनिवडणुकीमध्ये नंदुरबार तालुक्यातील जवळपास 25 उमेदवारांनी आपले अर्ज मागे घेतले आहेत तर 32 उमेदवार रिंगणांमध्ये असून तालुक्यातील जिल्हा परिषदेच्या 4 व पंचायत समितींच्या काही जागांसाठी मतदान होणार आहे। या पोटनिवडणुकीत कोपरली गटातून जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष राम रघुवंशी तर कोळदा गटातून सुप्रिया गावित हे प्रमुख उमेदवार मानले जात आहे। आता 5 तारखेला मतदान होणार असून 6 तारखेला मतमोजणी आहे तर कोणाच्या पाडात विजयाची माळ पडेल हे निकालाच्या दिवशी स्पष्ट होईल।